नमस्कार मित्रांनो, मी कपिल जोशी तुमचे या हॉलिक चॅनलमध्ये स्वागत करतो। तुम्ही सर्वजण घरात बसून बोर झाला असेलच म्हणून हा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन होतो। तर हा व्हिडिओ एक ॲक्टिव्हिटी व्हिडिओ म्हणून समजा। तर आजच्या व्हिडिओचं नाव आहे हॅपी बर्थडे इंडियन रेल्वेज। 16 एप्रिल 2020 इंडियन रेल्वेने 166 वर्ष यशस्वीरित्या पूर्ण केले आहे। त्यामुळे हा व्हिडिओ मी त्याच्या रिलेटेड ठेवलेला आहे। तर ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला चित्र दाखवतो। हे चित्र आहे WCAM-3 कल्याणचा। हा एक लास्ट WCAM-3 एक आहे, ते एक मेमरी म्हणून मी हे चित्र काढलेलं आहे। तर ह्या व्हिडिओमध्ये मी एक छोटा टाइमलॅप्स व्हिडिओ दाखवणार आहे। तर टाइमलॅप्स व्हिडिओमध्ये मी हे चित्र रंगवताना दाखवणार आहे। तर तुम्ही हा व्हिडिओ नक्की बघा। व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राइब करायला विसरू नका आणि घंटेचे बटनही प्रेस करायला विसरू नका। त्याचबरोबर इंस्टाग्राम पेजवर माझे एक अकाउंट आहे, त्या पेजचं नाव मी या स्क्रीनवर देतो। तर ह्याच पेजला नक्की फॉलो करा। त्या पेजवरही तुम्हाला काही रेल्वेचे फोटो बघायला मिळतील। तोपर्यंत तुम्ही घरात बसा, विनाकारण कुठेही बाहेर जाऊ नका। स्टे होम, स्टे हेल्दी। बाय बाय।